आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। पालकमंत्री असलो तरी या जिल्ह्याचा सेवक म्हणून या जिल्ह्याच्या लोकांच्या अडीअडचणी दूर करणं हे माझं मूळ कर्तव्य आहे आणि म्हणून लोकांशी जास्तीत जास्त संवाद करणं, त्यांची गाठीभेटी घेणं आणि त्यांचे प्रश्न लवकरात लवकर सोडवणं हे माझं कर्तव्य आहे। आणि म्हणून आम्ही हे पालकमंत्री कक्ष सुरू केला होता आणि त्याप्रमाणे आज ह्या पालकमंत्री कक्षामध्ये बसून माझ्या जनतेची जे काही अडीअडचणी आहेत, निवेदनं आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही हा संवादाची बैठक इथे आयोजित केली होती। मोठ्या प्रमाणामध्ये लोक आली, त्यांनी त्यांचे निवेदनावर आमच्याकडून न्याय मिळवून घेतला आणि असंच या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या जनतेशी सातत्याने संवाद ठेवणं। आता माझ्याबरोबर आमचे जिल्हा परिषद अध्यक्ष पण आहे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आणि अन्य लोकप्रतिनिधी पण इथे आहेत आणि म्हणून जनतेचे सेवक म्हणून आम्ही जेवढे जास्त जनतेच्या जवळ जाऊ, जनतेला थांबून ठेवण्यापेक्षा जनतेचे प्रश्न लवकर सोडवणं हे आमचं काम आहे, कर्तव्य आहे आणि तेच आम्ही करण्यासाठी आज इथे जमलेलो आहे। करताय मात्र आता जर बघितलं तर कालावड खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे। या ठिकाणी तळाशीलचे ग्रामस्थ आंदोलन करतात खाडीमध्ये उतरून। कालच त्या संदर्भात आमदार निलेश राणेजी असतील, मी स्वतः असेल, आम्ही सगळे शासकीय यंत्रणेच्या संपर्कात आहोत, महसूल यंत्रणेच्या संपर्कात आहोत। अनधिकृत अशा पद्धतीचा कोणी वाळू उपसा करत असेल तर आम्ही जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही सहन करणार नाही। म्हणून त्या पद्धतीचे निर्देश आणि आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि म्हणून ह्या सगळ्यावर करडी नजर आमच्या लोकांची आहे। म्हणून जनतेने निश्चिंत राहावं।